नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्हच्या मालवणी बुलेटिनाक सुरुवात करूया। आजगाव जाम पेटलेला तेका कारण होता JSW वाल्यांनी मायनिंग साठी केलेलो सर्वे। JSWच्या माणसांका लोकांनी धरला आणि त्यांका जाम मारला। त्याच्यानंतर आजगाव वाले खवळले, काय झाला तरी हैसर मायनिंग करूक देऊचो नाय असो वेतोबाच्या देवळात शपथ घेतल्याने 23 जूनाक रॅली काढूची तयारी केल्यानी शेवटी पालकमंत्री नितेश राणे थैसर पोचले। आजगावकरांची समजूत काढल्यानी खैच्याय परिस्थितीत मायनिंग हैसर होक देऊचो नाय असो शब्द वेतोबाच्या देवळात दिल्यानी मग गाववाल्यांनीच वेतोबाग नारळ ठेवून गाराणा घातला। आज नितेश राणे पालकमंत्री म्हणानिले, उद्या मुख्यमंत्री होऊन येत म्हणान मागणा केला। ज्याप्रमाणे देवाच्या तुका आम्ही सांगणा केलेला होता देवाच्या त्या सांगण्याप्रमाणे देवाच्या आज स्वतः पालकमंत्री तुझ्याकडे येऊन तुका असं स्वीपर ठेवून आज असं मायनिंग सारखं प्रकल्प आणूचो नाही म्हणा तुझ्या पुढे शब्द देतो देवाच्या त्याप्रमाणे शब्दाप्रमाणे ठामपणे राहावं। याच्या ह्या भूमीचे 10 गावात आणि याच्या जिल्ह्यात संपूर्ण चांगले पुरं व्यवस्थित चांगले प्रकल्प आणून आज गोव्यात लोकांची कामं जातात त्यांना रोजगार सहजच मिळवून दिला माझ्या आणि देवाच्या संपूर्ण गावाचो या सिंधुदुर्ग जिल्ह्याचो पर्यटन विकास व्यवस्थित करून दी आणि पालकमंत्री आज शब्द दिलेला असा हे चांगले मोठे ह्या आणले म्हणा उद्योग आणले म्हणा त्यामुळे चांगले उद्योग शेतीपूरक उद्योग आणि संपूर्ण देवाच्या एका हानी होणार पर्यटकांना हानी होऊची नाही असो तो शब्द दी देवाच्या आणि शब्दाप्रमाणे देवाच्या आणि देवाच्या ह्याच्या पुढे सुद्धा देवाच्या पुढे सुद्धा हे पालकमंत्री म्हणा आज असत उद्या देवाच्या भावी मुख्यमंत्री म्हणा देवाच्या संपूर्ण गावात तुका आम्ही केळीचं घर चप्पल करून उपवस्था आज येतं नवस बोलतात त्या नवसात पाहा देवाच्या पुढे जसे यांचे वडील मुख्यमंत्री झाले होते तसे हे सुद्धा मुख्यमंत्री आपण जाऊ हे आणि सगळ्यांचा कंडक्टर देवाच्या। तुमका आठवता की माहित नाही, पण मी तुमका आठवण करून देताय। अभिनेत्री प्राजक्ता माळीन ज्या आपल्या बाजारचा मॉलचा उद्घाटन केल्यान त्या दुकानाक 48 तासातच टाळा बसला। मोठ्या थाटात या बाजाराचा उद्घाटन केलेला होता, मात्र एका लागणारी जी कागदपत्र होई होती तीच नसल्यामुळे FDAन बंद पाडल्या। FDAचो अन्न परवानो नसताना बेकायदेशीर सुरू केल्याचा लक्षात येताच अधिकाऱ्यांनी तपासणी केली आणि सोमता या दुकान बंद करण्याची नोटीस पाठवल्याने कुडाळ वेंगुर्ला विभागाचे FDAचे अन्न सुरक्षा अधिकारी अभय चंदन शिवे हे स्वतः आणि त्यांच्या वांगडच्या अधिकाऱ्यांका घेऊन थै पोहोचले। ह्याची तपासणी केल्याने या तपासणीत ह्याचे मालक नाईक थैसर नाही होते। त्यांच्यानी आपली माहिती थै डिस्प्ले करूक नव्हती, त्याच्यामुळे थय असलेले स्टोअर मॅनेजर अमोल सुतार ह्याच्या समोरच नोटीस काढल्याने आमदार निलेश राणे यांच्या रूपान नाट्यगृहाक देवच पावलो ह्या कलाकारांका आता लवकरच हक्काचो रंगमंच मिळतोला। चला बघूया कुडाळातलो ह्यो खास रिपोर्ट। कुडाळातल्या मच्छिंद्रनाथ नाट्यगृहाक आमदार निलेश राणेंनी 13 कोटीचो निधी मंजूर केला। पहिल्या पावटीक 10 कोटी नंतर 3 कोटी खर्च होतले होते। नाटककर्मी या बातमीमुळे सुखावल्यात। खरा तर आमदारांनी सार्वजनिक बांधकाम अभियंत्यांका सगळा काम नाटककर्मींका कसा व्हाया तसा करा अशी तंबीज दिली। आमदारांच्या भूमिकेचं स्वागत त्यांनी केल्याने। नमस्कार। कुडाळ ही सिंधुदुर्ग जिल्ह्याची सांस्कृतिक राजधानी म्हटली जाता आणि या कुडाळमध्ये मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळींच्या नावान एक सुसज्ज नाट्यगृह होता। त्या नाट्यगृहाचा काम मधल्या काळात गेली 4 वर्षा निधी अभावी बंद होता, परंतु कुडाळचे आत्ताचे आमदार निलेश राणे साहेब यांनी ह्या नाट्यगृहासाठी 13.5 कोटी मंजूर करून आणलेले असत। या नाट्यगृहातले जे काही त्रुटी होते ते त्रुटीबाबतही राणे साहेबांनी गेल्या 4 दिवसापूर्वी हयच या जागेवर येऊन सगळ्या अधिकाऱ्यांना बोलावून सगळे परिस्थिती समजून घेतली आणि ते जे त्रुटी असत ते दूर करण्यासंदर्भात सर्व अधिकाऱ्यांना आदेश दिलेले असत। त्यामुळे येत्या 8-9 महिन्यात कुडाळ या ठिकाणी
मच्छिंद्र कांबळींच्या नावान ह्या अतिशय सुसज्ज असा नाट्यगृह उभा रावलेला दिसतला आणि कुडाळवासियांची अनेक वर्षापासूनची जी मागणी होती ती या निमित्तान पुरी होतली। या मातीतून अनेक कलाकार जन्मा केले, अनेक कलाकारांनी मुंबईत जाऊन आपला नाव कमावला। तो या हरियाणामधसून या पर्यटकांचा कुटुंब कोकणात फिरा गेला। देवगडातसून ता कुणकेश्वराक जाऊचा होता। हैल्या तारामुंबरी पुलावरसून ते कुणकेश्वराक येऊक निघाले। हैलो समुद्र बघून ते जात होते। मीठ मुंबरीचो किनारो स्वच्छ दिसलो त्यांच्यानी गाडी वळयल्यानी आणि सरळ गाडी घेऊन दर्यार निघाले। त्यांका थोडाच माहिती गाडी वाळूत रुतली ती आणि बाहेर काडीसर नाकी नऊ येतले ते आणि झालाय तसाच। गाडी वाळूत रुतली आणि तासभर झालो। गाडीतलो बारको पोरको येऊन रस्त्यावर रडाक लागलो। त्याच्यामुळे 4 लोकांका कळलं आणि ते मदतीक धावले। या सागरी मार्गाने वाहतूक करणाऱ्या लोकांनी जाऊन ती रुतलेली गाडी बाहेर काढल्यानी तेव्हा काही जीवात जीव इलो त्या कुटुंबाच्या। सूचना फलक नसल्यामुळे ह्या सगळा लफडा झाला। ग्रामपंचायतीन हडे येणाऱ्या पर्यटकांका समजाक व्हाया याच्यासाठी तशा सूचना लावूक व्हाये असा लोकांचा म्हणणं। काय आज जूनच्या पहिल्याच आठवड्यात आपल्याकडे पाऊस लागता। शाळा सुरू झाल्यात। दुसरीकडे दुकानदार छत्र्या आणि रेनकोटाचो नवो माल भरतात। दरवर्षीप्रमाणे यंदाही दुकानदारांनी छत्री रेनकोट आणले, मात्र पाऊसच नसल्यामुळे होयो तसो काय खप झालेलो नाही। आता जून तसो संपत दिलो, त्याच्यामुळे दुकानदार आता पावसाची आणि गिरायकांची वाट बघत बसले। आता कसं झालं, आमच्याकडे रेनकोट मागे मी येऊन गेले, त्यावेळी गर्दी पण भरपूर होती आणि मुलाक आणूक नव्हतं, त्याच्यामुळे त्यांनी सांगितले माका नंतर घेऊन या मुलाक। आणि आता वेळ भेटलो आणि नंतर प्रॉब्लेम काय होता तर ह्या त्या साईजचं मिळत नाही आमका रेनकोट, म्हणून म्हटलं आज घेऊ गेलो रेनकोट त्याच्यासाठी। आज काही गरज नाही अशी की बाबा रेनकोट घेऊ, एक तर पाऊसच पडत नाही इकडे सध्या तरी, आणि आज लगेच काय पडा त्याची पण काय शक्यता कमी असा। तर ह्याच्यासाठीच फक्त घेतलेला की बा परत मिळत नाही त्या साईजचं, याच्यासाठी फक्त घेतलेलं असं। आणि पावसाचं म्हटलं तर एवढा मोठा प्रॉब्लेमच असा, शेतीवितीचा प्रॉब्लेम चालू भरपूर। पीक पेरलेलं असा, त्याच्यावर काय अजून काय तर वगैरे काय वाढत नाही आणि पिऊच्या पाण्याच्या हालत बेकार चाललेले असतात सध्या। म्हणजे साधारण मिळता न मिळता असं कंडिशन असा। जशी मे महिन्यात उष्णता होती त्याच्यापेक्षा जास्त उष्णता चालू आहे। शेतीची कामं असल्यामुळे माणसं आज येतो, पाऊस उद्या येतो, त्याच्यामुळं बाजारात सुद्धा मार्केटला कोण गिराईक नाही, त्याच्यासाठी तो मोठा प्रॉब्लेम झाला। नसल्यामुळे काय झालं, जो कस्टमर बेस मे महिन्यातच चालू होता तो कस्टमर बेसच आपल्याकडे आता येईल। त्यातले 10% कस्टमर बेस फक्त आपल्याकडे अवेलेबल झालेला, बाकी जो कस्टमर आपल्याकडे पाऊस नसल्यामुळे येत ना। अजूनही आजची 20 तारीख आहे जूनची, तरी पण पाऊस नाही दिसत। पाऊस नसल्यामुळे पूर्ण माल छत्री रेनकोट हे माल पूर्णपणे अडकून राहिलेलो आता। नमस्कार। कोकणामध्ये सध्या पाऊस नाही। पावसाची परिस्थिती बघितली तर खूप कठीण आहे आणि अल निनोचा प्रभाव असल्यामुळे पाऊस पुढे गेलो असं म्हणतात। आपण बघतो कणकवलीच्या या बाजारात सध्या म्हणजे परिस्थिती जी आपण बघतो तरी कठीण ऊन पडलेला आणि ऊन पडल्यानंतर आता काही जण पावसाळ्याच्या दृष्टिकोनाने जून महिन्यात म्हणजे छत्री घेतात, रेनकोट घेतात, टोपे घेतात, अशी परिस्थिती। आणि काही दुकानात खरेदी करू शकतात, पण दुकानं पण सध्या बघतो ते गिरायकच नाही, कमी गिरायक हा। व्यापाऱ्यांचं असं म्हणणं 30 ते 40% धंदो यावेळी कमी हा। त्यामुळे सध्याची परिस्थिती बघतो ही रेनकोट असू दे, छत्री असू दे किंवा या दुकानात खरेदी करण्याची जी गिरायकं ती कमी आहेत। आणि त्याचमुळे या पाऊस नसल्यामुळे बाजारात असलेले छत्री असेल, रेनकोट असतील, टोपे असतील किंवा प्लास्टिक पिशवे, प्लास्टिक खोळ असतील हे आता विकले जात नाही। त्यामुळे 50 ते 60% जो धंदो आहे तो बसलेलो आणि त्यामुळे शांतता दिसते बाजारात। ऊन असल्यामुळे बाजारात जे येणारे ग्राहक सांगतात की ऊन असल्यामुळे बाजारात ग्राहक येत नाही, त्यामुळे गिराईक होत नाही। काही जण शेतकरी ते शेतीची वाट बघतात आणि त्या वाट बघून नंतर आज येत उद्या येत अशी शेतीची वाट बघतात आणि त्यामुळे पाऊस येत नाही आणि बाजारात माणूस नाही, त्यामुळे व्यवसाय होत नाही। त्यामुळे एकंदरीत बघलो की सध्या बघतो ह्या कणकवलीच्या बाजारात की पाऊस नसल्यामुळे छत्री, रेनकोट असू दे त्यानंतर मग आपण बघतो की प्लास्टिकचे सर्व जे पावसाळ्यात वापरण्याचे जे प्लास्टिक असू दे यांच्या धंद्यावर आता मंदी इलेली आहे एकंदरीत आपल्याला दिसत असा। उमेश बुचडे, कोकण साधला कणकवली। शेतकऱ्यांनी पेरणी करून ठेवल्यानी पण पाऊसच गायब झाला, त्याच्यामुळे शेतकरी टेन्शनात। बघूया देवगडची परिस्थिती काय।
लोकांनी पेरणी केल्याने या तरव पेरून झालेलो असा, पण अजून अद्याप पावसाचोच पत्तो नाही. शेतकरी माणसा जी काय आहेत ती पावसाची आतुरतेने वाट बघतात, कधी येतेलो पाऊस. आपण जाणून घेऊया एकंदरच. आज आपल्यासोबत महेश सावंत शेतकरी वळवंडे गावातले, त्यांच्याकडून सुनच माहिती घेऊया की काय ह्या पावसाची अवस्था आणि ह्या सर्व लोकांनी पेरल्याने या पण आज पाऊस नाही. काय सांगशाल? गेल्या वर्षी 16 मे पासून पाऊस चालू झालेलो आणि त्यानंतर त्यांना विश्रांती घेतल्यानं नव्हती ती ऑक्टोबरपर्यंत. पण ह्या वर्षी अशी काय हुलकावणी दिली ना, कारण तो ऑक्टोबरला गेल्यानंतर पाऊस मिरगापर्यंत पडलो नाही आणि मिरग पण येता जाता जागतिक संकट अल निनो असा काही नाही काय बातम्यांमध्ये वेगळे बातमी येऊन शेवटी पाऊस कसो मिरगाचो 6 जूनला दाखल झालो. पण तो नावाक पडलो, म्हणजे पत्र्यावरची किंवा आमच्या कौलांवरची घाणसुद्धा दुकान गेली नाही, तरीसुद्धा भियत आम्ही सर्व पेरला. पण आज अशी अवस्था झाली आहे गेली 8-10 दिवस की ढग येतात पण पावसाचं थेंब काय पडत नाही. आणि पूर्णपणे जमीन आता तुम्ही जर बघशात तर पूर्णपणे जमीन पूर्ण सुकत चालली आहे. आता तरव पण धड वाढत नाही, उकळधुरा करूक मिळत नाही. आणि पुढे आता कसा काय करायचा, म्हणजे ह्या वर्षी आधीच आमका या देवगडमधल्या वळिवंडे गावातल्या होता मी, आमका आंब्या काजीन पूर्णपणे फसवल्यान, त्याची नुकसान भरपाई कधी मिळत माहीत नाही. आणि त्या सगळ्या टेन्शनमध्ये असताना या खतांचे भाव वाढलेले आहेत सगळीकडे, सगळे जो काय आज अडचणी आहेत. आणि त्याच्याच आज आमच्या तांदळाचो गोटो का आमच्या पदरात पडायची एक आशा होती, या मिरगाच्या पावसान ती सुद्धा आज घालून टाकल्या ना. आणि पुढे पण याची काय निश्चित आमका कळत नाही. तर अशी आज भीती आमच्या मनात निर्माण झाली आहे की पुढे उपाशी राहायची पाळी आहेत की जो 72ला दुष्काळ पडलो त्याचे काहीतरी संकेत आज दिसतात. कारण काल मी मुद्दाम तपासलं तर दुपारी 40 डिग्री तापमान कधीच या वळिवंडे गावात नव्हता देवगड तालुक्यात, ता काल झालेला होता. म्हणजे ह्या 12-13 जूनच्या दरम्यान, म्हणजे विचार करा. शासनाने सांगितल्यानं होता की 15 जूनपासून पेरणी करा, त्याच्या अगोदरपासून शेतकरी पेरणी करूक लागले, पण त्या शासनाचं काय ऐकतात की नाही? शासनाचा ऐकण्याचा विषय नाही. इथे कसा माहिती आहे, जर वेळेवर ती पेरणी नाही झाली तर पुढे मजुरांची समस्या येतात. कारण गणपती येऊच्या अगोदर, कारण कोकणातलो सगळ्यात मोठं सण म्हणतात तर गणपती म्हणजे दिवाळीसारखं, तर त्याच्या अगोदर शेतकरी सगळा ह्या लावणी बिवणीचा सगळा जा काय असतात वर्कस पिका ह्याच्यातून सगळ्यातून मोकळं होऊक बघता. कारण नंतर परत मे महिन्यासारखे चाकरमानी इल्यावर इकडच्या शेतकऱ्याक त्यांची उठबस करण्यात त्यांचा वेळ जाता आणि त्याच्यामध्ये ही कामं परत मागे राहतात. आणि शेवटी परतीच्या पावसाच्या अगोदर, कारण आता हळवी बियाणे पेरतात लवकर येणारी, तर ती परतीच्या पावसाच्या अगोदर कापून कसा घरात येत, ह्या सगळ्या शेतकऱ्याच्या अडचणी आहेत. त्यामुळे त्या सरकारचा ऐकत राहिली तर त्यांचा पुढचा गणित सगळा बिघाडतला. म्हणून काही शेतकऱ्यांनी पेरणी करून मोकळे झाले. पेरणी केल्याने त्याचप्रमाणे हयसर कृषी अधिकारी येऊन जातात. कृषी अधिकाऱ्यांकडे माहिती असतं की बाबा काही शेतकऱ्यांनी पेरणी केल्याने तर थंय जाऊन ते विचारपूस करतात. आपल्या हयसर विचारपूस करूक कृषी अधिकारी इलेले काय सांगशाल? नाही, ह्या गावात कोणी कृषी अधिकारी अजिबात चौकशी करू कुठच्याही शेतकऱ्याच्या दारात गेलेले नाहीत. कारण या त्यांचा काम यावेळी शेतकऱ्यांका होई तशी माहिती देऊची त्यांनी शेतकऱ्यांका धीर देऊचो. कारण सध्या जागतिक परिस्थिती सर्वांका माहिती आहे की इराण-इस्रायल युद्ध चालू असल्यामुळे जागतिक जो आयात निर्णायक प्रकरणं झालेली आहेत त्याच्यामुळे खतांचो साठो कमी आहे. लोकांका खताची उपलब्धता होत नाही, दर पण वाढलेले आहेत आणि त्याचो काळे बाजार करणारे भ्रष्टाचार करणारे फायदो घेतात. कालच आम्ही बातमी वाचली की वाड्यात काहीतरी खताची गाडी पकडल्यानी. तर अशा प्रकारे काळ्या बाजारात वाव मिळता. तर तिथे ह्या शेतकऱ्यांका कृषी अधिकाऱ्याने जर व्यवस्थित मार्गदर्शन केल्याने तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी कायम जाऊक तयार आहेत. नक्कीच भारत ह्यो शेतीप्रधान देश असा, पण खैसून तरी या शेतकऱ्याचे हाल अपेष्टा होतात असं तुमका वाटतं काय? आधीच आंब्या काजून दिलेलो दगो, त्याची अजूनपर्यंत नाही मिळालेली नुकसान भरपाई, त्याचबरोबर कर्जमाफी याची पण आवाज नुसते ऐकताव, पण त्या कधी पदरात पडत कोणाच्या पडत ह्याबद्दल असलेली संभ्रम असतात. त्यानंतर ह्या सरकारी ॲपमध्ये असलेले जे काय अडचणी आहेत त्रुटी, ऑनलाईन यांचे सर्व्हर डाऊन असतं, सगळा ऑनलाईन करू ह्या गावातल्या शेतकऱ्यांका सगळ्यांका जमत नाही. त्यानंतर जो सर्व्हिस प्रोव्हायडरच कंपनी हो त्यांचा जो काय नेटवर्कचो इश्यू जो इथे असता त्याच्यामुळे पण लोकांका जरी स्वतःच्या मोबाईलवर करूक गेले तरीसुद्धा ते अडचणी येतात.
त्यामुळे इकडून आड आणि तिकडून विहीर अशी आज या कोकणातल्या शेतकऱ्यांची अवस्था झालेली आहे. तर त्याबद्दल आता काय सांगायचं ताच कळत नाही. नक्कीच इकडून आड आणि थैसून वीर अशी अवस्था या आपल्या देवगडच्या असा किंवा कोकणातल्या एकंदर शेतकऱ्यांची अवस्था झालेली असा. कोकण 7 लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड. स्वर्गापेक्षा सुंदर काय असा तर ती आपली आंबोली. घाटातला धुक्या, पावसाचे सरी आणि पर्यटकांका खुणायतात. डोंगरा डेगेक ढग तरंगतात. हैचा वातावरण अगदी बघण्यासारखे असता. बघूया असोच व्हायरल व्हिडिओ. आता हयच थांबतो. पुन्हा भेटाय रविवारा मालवणी बातमी घेऊन. तवसर बघत राहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह.